Hello dear students, welcome to my channel. Today we are going to see English workshop of the lesson Journey to the West. Journey to the West हा जो लेसन आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला, तर त्याचे सगळे प्रश्न आणि उत्तरं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही जर माझ्या चॅनलवर न्यू असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप छान अशा व्हिडिओज या चॅनलमध्ये पाहायला मिळणार आहेत आणि अगदी व्यवस्थित अशा रीतीने स्पष्टीकरणही तुम्हाला पाठांचं इथं मिळणार आहे. ओके, तर पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. नाव लेटेस्ट सी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही सगळे प्रश्न उत्तरं दिलेले तुम्हाला तर हा लेसन वर्गामध्ये शिकवलेलाच असेल, तरीही तुम्हाला मी या लेसनचं मराठी स्पष्टीकरण दिलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, तेही तुम्ही पाहून घ्या. तर तुम्हाला हे सगळे प्रश्न उत्तरं त्यांचं मीनिंग व्यवस्थितपणे समजेल, कारण त्या व्हिडिओमध्ये मी अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. तेही तुम्हाला नक्कीच आवडेल, तर तेही तुम्ही पहा. फर्स्ट क्वेश्चन आहे तो पहा. लिस्ट ऑल द पर्सन्स अँड कॅरेक्टर्स मेन्शन इन द स्टोरी. ह्या स्टोरीमध्ये जे जे काही पर्सन्स म्हणजे जे काही व्यक्ती असतील किंवा त्यांचे काही कॅरेक्टर्स असतील, काही पात्र असतील ज्यांची नावं आलेली आहेत, विच ऑफ देम आर रिअल, विच आर इमेजिनरी. तर त्या पात्रांमधून किंवा त्या पर्सन्समधून कोणते रिअल आहेत, कोणतं पात्र खरं आहे आणि कोणते इमेजिनरी आहेत. इमेजिनरी म्हणजे कल्पकतेने बनवलेले. तर फक्त ते कल्पनेद्वारे आपल्याला तिथं दिसत आहेत. तर आन्सर पाहूयात. तर त्यातलं युऑन चॉंग जे आहे तेच पात्र फक्त खरोखरचं आहे, रिअल आहे. बाकीचे सगळे जे काही पात्र आहेत ते सगळे इमेजिनरी आहेत. तरी मी आन्सर रीड करते. फर्स्ट, युऑन चॉंग रिअल. सेकंड, गॉनियन जेटी इमेजिनरी. थर्ड, सन व्यूकॉंग और मंकी किंग म्हणजे त्यालाच मंकी किंग देखील म्हटलंय, इमेजिनरी. फोर्थ, झू बज्जी और पिग्सी इमेजिनरी. अँड फिफ्थ, शॉ विजिंग और सँड प्रिस्ट इमेजिनरी. तर तुम्ही फक्त इथं एवढं लक्षात ठेवलं आन्सरमध्ये लिहिताना की युऑन चॉंग हा रिअल आहे आणि बाकीचे सगळे इमेजिनरी पात्र आहेत. तर आपलं नेक्स्ट सेकंड क्वेश्चन आहे, से वेदर द फॉलोइंग सेंटेन्सेस आर राईट ऑर रॉंग. खाली जी काही वाक्य दिली गेली आहेत ती बरोबर आहेत की चुकीची. फर्स्ट सेंटेन्स आहे, द नॉवेल जर्नी टू द वेस्ट इज अबाउट अ जर्नी टू वेस्टर्न कंट्रीज लाईक इंग्लंड अँड अमेरिका. तर मी हा जेव्हा लेसन तुम्हाला एक्सप्लेन केला होता तेव्हाच सांगितलं होतं की हे जे जर्नी टू द वेस्ट नाव आहे ते वेगळ्या आपल्या वेस्टर्न कंट्रीजविषयी इथं माहिती नाही आहे, तर आपल्याच देशातील पश्चिमेकडील जो भाग आहे त्यावर आधारित हा लेसन आहे. तर त्याचा आन्सर म्हणजे वन बाय वन सगळ्याच सेंटेन्सेसचे आन्सर्स आपण आता पाहूयात. तर तिथं रॉंग हे वर्ड लिहायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स पहा. इन द डेज ऑफ युऑन चॉंग ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज नॉट ॲन इझी टास्क. तर ही गोष्ट करेक्ट आहे, राईट आहे, म्हणून तिथे तुम्ही राईटचं स्पेलिंग लिहायचं आहे. मी दिलेलंच आहे तुम्हाला आन्सरमध्ये. थर्ड पहा, युऑन चॉंग ट्रॅव्हल टू मेनी पार्ट्स ऑफ इंडिया. तर हे आन्सर देखील करेक्ट आहे. तो भरपूर अशा पार्ट्समध्ये इंडियाच्या भरपूर अशा भागांमध्ये फिरला होता. त्यानंतर फोर्थ पहा, युऑन चॉंग्स वे बॅक होम वॉज रिलेटिव्हली इझी. तर नाही, त्याचं परत जाण्याचा मार्ग हा इझी नव्हता, सोपा नव्हता, म्हणून तिथं रॉंग लिहायचं आहे. त्यानंतर गॉड्स अँड सुपरनॅचरल पॉवर्स हॅड हेल्प युऑन चॉंग इन हिज क्वेस्ट. तर तिथं सुद्धा रॉंग येणार आहे. ॲक्च्युली ती कल्पकता आहे, म्हणून रॉंग हे आन्सर आहे. त्यानंतर नेक्स्ट पहा, द 3 डिसायपल्स ऑफ युऑन चॉंग वेअर 3 सेंट्स. तर ते सुद्धा चुकीचं आहे, म्हणून रॉंग हे आन्सर आहे त्याचं. त्यानंतर लास्ट पहा, द 3 डिसायपल्स हॅव सुपरनॅचरल पॉवर्स. आणि कल्पकतेने इथं दाखवलेलं आहे की हे जे काही डिसायपल्स होते त्यांच्याकडे काय होती, सुपरनॅचरल पॉवर होती, म्हणून ते आन्सर आहे राईट. तर अशाच पद्धतीने तुम्हाला आन्सर लिहिताना काय करायचं आहे, पूर्ण सेंटेन्स लिहिल्यानंतर राईट ऑर रॉंग तिथं आन्सरमध्ये लिहायचं आहे बाळांनो. क्वेश्चन थर्ड, राईट एनी 5 फीचर्स ऑफ सन व्यूकॉंग्स कॅरेक्टर दॅट यू लाईक बेस्ट.
आता अशी काही वैशिष्ट्य फीचर्स म्हणजे वैशिष्ट्य लिहायची आहे युकॉंगच्या कॅरेक्टरची, त्याच्या पात्राची, की ती तुम्हाला खूप जास्त आवडली आहेत. तर आन्सर पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, एक फीचर त्यांनी ऑलरेडी दिलं होतं, कॅन वॉक थ्रू फायर, तेही लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे कॅन ट्रान्सफॉर्म हिमसेल्फ इन 72 डिफरंट वेज. तर वेगवेगळ्या WAYS वेज आहे बाळांनो ते. त्यानंतर थर्ड आहे कॅन ट्रॅव्हल थ्रू थाउजंड्स ऑफ किलोमीटर, हजारो किलोमीटरपर्यंत तो ट्रॅव्हलिंग करू शकत होता, प्रवास करू शकत होता. त्यानंतर नेक्स्ट आहे ही कॅन ग्रो व्हेरी बिग अँड व्हेरी टायनी इन अ ब्लिंक. एका ब्लिंकमध्ये म्हणजे आपली डोळ्याची पापणी लवते किंवा आपण डोळे मिटतो आणि उघडतो, यालाच लवणं म्हणतात, पापणी लवणं. तर तेवढ्या वेळामध्ये तो स्वतःला खूप मोठा बनवू शकतो किंवा खूप छोटा, टायनी म्हणजे अगदी लहानातला लहान तो बनवू शकत होता. त्यानंतर पहा हीज आईज हॅव एक्सरेज विजन, आणि त्याच्या डोळ्यांना कोणतं विजन होतं, अगदी एक्सरे विजन होतं. आफ्टर दॅट क्वेश्चन फोर्थ, रीड ॲज बिग ॲज अ पिलर. एवढा मोठा म्हणजे केवढा, पिलर एवढा, एखाद्या खांबा एवढा. ॲज टायनी ॲज अ नीडल, टायनी म्हणजे अगदी छोटा, केवढा तर नीडल अगदी सुई एवढा. त्यानंतर नाव राईट मोर सच फ्रेजेस युजिंग युअर इमॅजिनेशन. स्वतःची इमॅजिनेशन पॉवर, कल्पकता वापरून तुम्ही काय करायचं आहे, ह्या फ्रेजेस कंप्लीट करायच्या आहेत. आता त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत ॲज बिग ॲज अ, तर तुम्ही इथं लिहू शकतात ॲज बिग ॲज. तुम्हाला जी गोष्ट खूप मोठी वाटत असेल तर तीही तुम्ही इथं लिहू शकतात. वेगवेगळे वर्ड्स आन्सर्समध्ये येणार आहेत. आता ॲज सॉफ्ट ॲज अ फर असे तुम्ही लिहू शकतात. ॲज टायनी ॲज ॲन अँट, ॲन असेल तर तिथं अँटचा यूज करू शकतात. इकडे ॲज बिग ॲज ॲन एलिफंट, ॲन राहिला असतं तर आपण एलिफंटचा तिथं यूज केला असता. तर अशा पद्धतीने वेगळे वेगळे वर्ड्स आपण तिथं टाकू शकतो. आन्सरही पहा. ॲज बिग ॲज अ जायंट, ॲज टायनी ॲज ड्रॉप, ॲज हार्ड ॲज अ स्टोन, ॲज सॉफ्ट ॲज अ बटर, ॲज स्वीट ॲज अ हनी, ॲज शार्प ॲज अ स्वॉर्ड. तर जायंट म्हणजे राक्षस होतं, ड्रॉप म्हणजे पाण्याचा थेंब, स्टोन म्हणजे दगड, आणि बटर म्हणजे लोणी, हनी म्हणजे मध, आणि स्वॉर्ड म्हणजे तलवार. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे वर्ड्स कंप्लीट करायचे होते. तुम्हाला अजून याऐवजी काही न्यू वर्ड्स वाटत असतील लिहावेसे, ते सुद्धा तुम्ही तिथं लिहू शकतात. Question 5th. You know that many times a letter or a group of letters is added before or after a word to make new words. A letter or a group of letters that is added before a word is called prefix. A letter or group of letters that is added after a word is called a suffix. The word to which a prefix or suffix is added is called a root or root word. Let us look at some examples of roots, prefixes and suffixes. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं मीनिंग काय होतं आहे, एखादं लेटर असेल किंवा ग्रुप ऑफ लेटर्स म्हणजे 2-3 लेटर्सचा एक ग्रुप आपण एखाद्या वर्डच्या सुरुवातीला लावतो, तर त्याला काय म्हटलं जातं, त्या ग्रुपला काय म्हटलं जातं, किंवा त्या वर्डला, त्या लेटरला काय म्हटलं जातं, प्रिफिक्स. ओके. तर एक्झाम्पलमध्ये मी काही तुम्हाला एक्सप्लेन ही करून देईल. तर ओरली एक सांगते. अनकाइंड हा एक वर्ड आहे. तर अन आणि काइंड हे वेगळे वेगळे 2 वर्ड्स आहेत. म्हणजेच अन, UN अन हा झाला त्या वर्डचा प्रिफिक्स. त्या वर्डच्या सुरुवातीला आपण त्याला जोडला आहे. आणि रूट वर्ड काय आहे यातला, तर काइंड. काइंड म्हणजे दयाळू, आणि त्याला जर UNKIND अशा पद्धतीने आपण लिहिला प्रिफिक्स जोडून, तर त्याचं मिनिंग उलटं होतं बाळांनो. अनकाइंड म्हणजे जो दयाळू नाहीये असा. आपण अशाच पद्धतीने सफिक्स देखील आहे. अ लेटर ऑर ग्रुप ऑफ लेटर्स दॅट इज ॲडेड आफ्टर अ वर्ड, म्हणजे एखाद्या शब्दानंतर आपण ते लेटर किंवा त्या ग्रुपला आपण यूज करत असतो. 2-3 लेटर्स मिळून एक ग्रुप तयार होतो, तर त्याला आपण यूज करत असतो एखाद्या वर्डच्या शेवटी. तर त्या यूज केलेल्या वर्डला किंवा त्या लेटरला काय म्हटलं जातं, सफिक्स. ओके. आता जर
अनकाइंड आपण इथं लिहिलेलं आहे. तर UN अन लावला तर ते झालं अन हे प्रिफिक्स झालं, काइंड हा रूट वर्ड झाला आणि तोच वर्ड आपण घेऊन सफिक्स लावून न्यू पद्धतीने तयार करू शकतो. काइंडनेस, काइंड हा रूट वर्ड आहे आणि NESS नेस हा त्या वर्डचा सफिक्स झाला. त्या वर्डच्या शेवटी आपण त्याला जोडलेलं आहे, त्या लेटर्सला जोडलेलं आहे, म्हणून नेस हा सफिक्स आहे. अशा पद्धतीने तुम्हाला प्रिफिक्स आणि सफिक्स हे माहिती करून घ्यायलाच हवेत, कारण ग्रामॅटिकल पार्ट आहे आणि तुम्ही आता 7thला आहेत, 9, 10thमध्ये सुद्धा, आणि ॲक्च्युली ह्या वर्षीसुद्धा तुम्हाला काही एक्झाम्पल्स, काही प्रश्न तुम्हाला यावर आधारित पेपरमध्ये येतीलच. ओके, तर त्यानंतर काय म्हटलंय पहा, द वर्ड टू विच अ प्रिफिक्स ऑर सफिक्स इज ॲडेड इज कॉल्ड रूट ऑर रूट वर्ड. तेही मी तुम्हाला जस्ट एक्सप्लेन केलेलं आहे. लेट अस लुक ॲट सम एक्झाम्पल्स ऑफ रूट्स, प्रिफिक्सेस अँड सफिक्सेस. तर पहा, अनकाइंड UN अन हे प्रिफिक्स आहे आणि KIND काइंड हा रूट वर्ड आहे किंवा रूट देखील तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर नेक्स्ट इम्पॉसिबल, तर IM हे प्रिफिक्स आहे. पॉसिबलच्या अगोदर आपण ते लेटर्स जोडले आहेत, त्याला प्रिफिक्स म्हटलं जातं आणि पॉसिबल हा रूट वर्ड आहे. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल पहा, हॅपीनेस, तर NESS नेस हे सफिक्स आहे आणि रूट वर्ड आहे हॅपी. त्यानंतर सॅडनेस, तर NESS नेस हा सफिक्स आणि सॅड हा रूट वर्ड झाला. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रिफिक्स आणि सफिक्स हे समजलंच असेल. नेक्स्ट क्वेश्चन 6 पहा, गेस द मिनिंग ऑफ, म्हणजे जे काही वर्ड्स दिलेत त्यांचं मिनिंग ओळखायचं आहे. अनफॅमिलियर, फॅमिलियर म्हणजे परिचित आणि अनफॅमिलियर म्हणजे अपरिचित असं म्हटलं जातं. अन हा प्रिफिक्स तिथं जोडला गेला आहे फॅमिलियरला. तर फॅमिलियरचा विरुद्धार्थी शब्द अनफॅमिलियर आहे, म्हणजे अपरिचित असा त्याचा अर्थ होईल. आणि अनबिलिवेबल, बिलिवेबल म्हणजे विश्वसनीय, आणि अन हे प्रिफिक्स त्याला जोडल्यानंतर बिलिवेबलचा ऑपोजिट मिनिंग तिथं होते, त्याचं होतं अविश्वसनीय. आणि हे दोघंही वर्ड्स आपल्याला इंग्लिशमधून त्यांचं मिनिंग पाहायचे, तेही मी तुम्हाला आन्सरमध्ये सांगतेच. पण त्यानंतर अजून काय म्हटलं आहे पहा, नाव राईट द ऑपोजिट्स ऑफ द फॉलोइंग. आता काही वर्ड्स दिलेले आहेत ज्यांना प्रिफिक्स जोडले गेले आहेत, सगळ्या वर्ड्सला प्रिफिक्स जोडले आहेत. UN अन हे प्रिफिक्स तिथं जोडलं गेलं आहे आणि त्याचे ऑपोजिट वर्ड्स, विरुद्धार्थी शब्द आपल्याला लिहायचे आहेत. तर तुम्हाला अनफॅमिलियर ह्या एका एक्झाम्पलवरून समजलंच असेल, तर या सगळ्यांचे विरुद्धार्थी शब्द म्हणजेच त्यांचे रूट वर्ड्स आहेत. तर तेही आन्सर आता आपण पाहूयात. तर पहा, अनफॅमिलियरचं मिनिंग अगोदर आपण पाहूयात. दॅट यू डोंट नो, जे तुम्हाला माहिती नाही आहे, तुमच्यासाठी परिचित नाही आहे असं. आणि अनबिलिव्हेबलचं मिनिंग लिहायचं आहे, व्हेरी डिफिकल्ट टू बिलीव्ह, म्हणजे विश्वास ठेवण्यास खूप कठीण आहे असं, अविश्वसनीय. ओके, ऑपोजिट वर्ड्स पहा, अनसेफ, सेफ. फक्त आपल्याला UN अन तिथं काढून टाकायचं आहे, ॲटोमॅटिकली सगळे वर्ड्स ऑपोजिट वर्ड्समध्ये येणार आहेत. अनइम्पॉर्टंट, इम्पॉर्टंट. अनइंटरेस्टिंग, इंटरेस्टिंग. अननोन, नोन. अनकाइंड, काइंड. अनइंटेलिजंट, इंटेलिजंट. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑपोजिट वर्ड्स लिहून घ्या. आता लँग्वेज स्टडी देखील पाहून घेऊ. कॉमन नाउन्स, कॉमन नाउन म्हणजे सामान्य नाव म्हटलं जातं. यू नो दॅट सम थिंग्स, ॲनिमल्स एक्सेट्रा, दॅट इज सम कॉमन नाउन्स कॅन बी काउंटेड. कॉमन नाउन्स असे, आपण काही ॲनिमल्स घेतल्या, काही वस्तू घेतल्या आणि त्या आपण कशा काय करू शकतो, काउंट करू शकतो, मोजू शकतो. दे आर काउंटेबल नाउन्स. आता फॉर एक्झाम्पल आपण एखादी वस्तू म्हणजे टेबल घेऊयात, तर ती एक थिंग आहे आणि ते कॉमन नाउन आहे. तर टेबल म्हटल्यानंतर आपण त्यांना काउंट करू शकतो. एखादं ॲनिमल फॉर एक्झाम्पल आपण घेतलं एलिफंट, तर त्यांनासुद्धा आपण काउंट करू शकतो, मोजू शकतो. तर काय म्हटलं त्यांना, दे आर काउंटेबल नाउन्स. सम कॉमन नाउन्स स्टँड फॉर समथिंग दॅट कॅन नॉट बी काउंटेड. पण काही कॉमन नाउन्स, काही सामान्य नाम असे आहेत की ते आपण काउंट करू शकत नाही. दे आर अनकाउंटेबल नाउन्स, म्हणजे जे आपण नंबरमध्ये काउंट करू शकत नाही. हे 7 आहेत,
हे 10 आहेत अशा पद्धतीने. काउंटेबल नाउन्स हॅव 2 फॉर्म्स. तर काउंटेबल नाउनचे 2 फॉर्म्स म्हटले आहेत, सिंग्युलर अँड प्लुरल. सिंग्युलर म्हणजे ज्यात एक आणि एकच वस्तू येईल किंवा एकच गोष्ट येते कोणती, आणि प्लुरल म्हणजे अनेक वचन. सिंग्युलर म्हणजे एक वचन. एवढंही लक्षात ठेवलं तरी भरपूर आहे. लेटेस्ट लुक ॲट सम एक्झाम्पल्स. काही एक्झाम्पल्स दिलेत त्यांनी. पहा, कॉमन नाउन्स, काउंटेबल नाउन्समध्ये पहा सिंग्युलर आणि प्लुरल. वर्ड म्हणजे एक शब्द आणि वर्ड्स म्हणजे भरपूर अशी शब्द. ओके, वर्ड्सचं प्लुरल फॉर्म आहे वर्ड्स. म्हणजे सिंग्युलर म्हणजे एक वचनमध्ये दिलेले शब्द आणि त्याचं अनेक वचन म्हणजेच प्लुरलमध्ये दिलेले शब्द आहेत. कंट्री म्हणजे एकच देश आणि कंट्रीज म्हणजे भरपूर असे देश. माइल, माइल्स. डेझर्ट, डेझर्ट्स. माउंटेन, माउंटन्स. रोड, रोड्स. स्टोरी, स्टोरीज. ओके, आणि अनकाउंटेबल नाउन देखील पाहूयात. हेअर, काउंट करू शकतो का, तर नाही. स्काय, फायर, वॉटर, फन, एक्सेट्रा. तर हे अनकाउंटेबल नाउन्स आहेत. हे देखील कॉमन नाउन आहेत, पण ते अनकाउंटेबल, मोजता येत नाहीत असे अनकाउंटेबल नाउन्स. नोट द एक्सप्रेशन्स. हेअर स्ट्रँड्स, 2 glasses of water, a bit of fun. Here we do not say hairs, waters, funs, etc. तर आपण हेअरचं प्लुरल फॉर्म असं लिहू शकतो का, हेअर्स, तर नाही. त्याचं प्लुरल फॉर्म देखील हेअरच येतं. स्काय, फायर, वॉटर. वॉटर्स लिहू शकतो का, नाही. फन्स लिहू शकतो का, तर नाही. म्हणून ते काय आहे, तर अनकाउंटेबल नाउन्स आहेत. फाइंड 5 काउंटेबल नाउन्स फ्रॉम द पॅसेज अँड राईट देअर सिंग्युलर अँड प्लुरल फॉर्म्स. तर आपल्याला अशाच पद्धतीने 5 काउंटेबल नाउन्स पॅसेजमधून शोधायची आहेत आणि त्यांना सिंग्युलर त्याचबरोबर त्यांच्या प्लुरल फॉर्ममध्ये म्हणजे एकवचन आणि अनेक वचनमध्ये त्यांना लिहायचं आहे. त्याचं देखील मी आन्सर तुम्हाला इथं सांगते. त्यानंतर आपण अगोदर पाहूयात, लिस्ट द युनिट्स दॅट वी यूज टू मेजर द फॉलोइंग. खाली काही वस्तू दिलेल्या आहेत, थिंग्स दिलेल्या आहेत, म्हणजेच काही वर्ड्स आहेत. तर ते आपण कोणत्या प्रमाणामध्ये, युनिट्समध्ये मेजर करतो, त्यांचं मोजमाप करतो, ते इथं आपल्याला सांगायचं आहे. तर त्याचं देखील आन्सर पाहूयात. तर त्यातला जो फर्स्ट क्वेश्चन होता, नाउन्सविषयी काउंटेबल नाउन्स लिहायचे आहेत आपल्याला, त्यांचं सिंग्युलर आणि प्लुरल फॉर्म लिहायचं होतं. तर पहा, ट्रॅव्हलर, ट्रॅव्हलर्स. डे, डेज. डेझर्ट, डेझर्ट्स. माउंटन, माउंटन्स. वर्ड, वर्ड्स. एनिमी, एनिमीज. स्टोरी, स्टोरीज. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील ते लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन सेकंड होता, तर आपल्याला त्या कोणत्या प्रमाणामध्ये, कोणत्या युनिटमध्ये आपण त्यांना मेजर करायचं आहे. वॉटर कोणकोणत्या युनिटमध्ये मेजर केलं जातं, तर वॉटरचं आन्सर लिहिलं आहे मिलीलिटर, सेंटीलिटर, डेसिलिटर आणि लिटर. त्यानंतर मिल्क देखील तसंच लिक्विड आहे ते, म्हणून मिलीलिटर, सेंटीलिटर, डेसिलिटर आणि लिटर. दोघंही सेमच येणार आहेत, दोघांची युनिट्स. त्यानंतर डिस्टन्स म्हणजे अंतर, कशामध्ये मोजलं जातं, मिलीमीटर, सेंटीमीटर, डेसिमीटर, मीटर आणि किलोमीटर. आणि वेट, वेट म्हणजे वजन, कशामध्ये मोजतो आपण, ते ॲक्च्युअल ग्राममध्ये येतं. तर पहा, मिलीग्राम, सेंटीग्राम, डेसिग्राम, ग्राम, किलोग्राम आणि टन. तर अशाच पद्धतीने तुम्ही छान असं टेबल तयार करायचं आहे आणि ते लिहून घ्यायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक क्वेश्चन मी व्यवस्थित तुम्हाला समजून दिला आहे. प्रत्येक क्वेश्चनचं आन्सर देखील एक्सप्लेन केलेलं आहे. ते नक्कीच तुम्हाला समजलं असेल. ग्रॅमॅटिकल पार्टसुद्धा खूप महत्त्वाचा असतो, ते सुद्धा व्यवस्थित समजलंच असेल. ओके, तर चला मग पटापट व्हिडिओला लाईक करा. फ्रेंड्ससोबत तुम्हाला जेवढी शेअर करता आली तेवढी ती शेअर करा आणि त्याचबरोबर कमेंट्स देखील करा. ओके, थँक्यू.